मेथी चिकन बनवण्यासाठी मी अर्धा किलो लेग पीस घेतले। आता मी त्याच्यात 1 चमचा आल्या लसणाची पेस्ट घालणार आहे, 1 कप दही। आता मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, चमचे धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे मीठ। हे आता सगळं मिक्स करून 1 ते 2 तास चिकनला लावून ठेवायचा मसाला। मी 2 चमचे तेल टाकले। आता 1 चमचा तूप टाकू ते आणि हे जे 2-3 तेजपत्ते ते पानं, थोडंसं जिरं, आता आपण मोठा 1 कांदा चिरलाय, कांदा 1 उभा, आता आपला कांदा हा लालसर झालेला आहे। मॅरिनेट केलेलं चिकन आता आपण टाकूया याच्यात। हे उभे चिरलेल्या 3 ते 4 मिरच्या आहेत आणि 1 हा टोमॅटो मोठा। आता आपलं हे परतून झालं। स्लो गॅसवर ठेवूया आणि 1 कप मेथी टाकूया आणि झाकण ठेवूया जरा वेळ। आपण आता 5 मिनिटांनी झाकण काढूया आणि ही मेथी घातली होती ना, ती आपण जरा आता अशी हलवून घेऊया। आता आपण ह्याला मीडियम गॅसवर शिजवून घेऊया आणि झाकण ठेवूया 15 ते 20 मिनिट। आता आपण झाकण उघडूया। आता आपलं चिकन झालेलं आहे। तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडं पाणी घालून ग्रेव्ही करू शकता, पण आज आपण ड्राय करणार आहोत, तेव्हा गॅस फास्ट करून सुकवून घेऊया। आपलं मेथी चिकन तयार झालेलं आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।